नमस्कार. पूजा रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत होममेड फालुदा रेसिपी. चला तर याला लागणारे साहित्य पाहू. अर्धा ग्लास दूध, ड्रायफ्रूट, 2 चमचे साखर, अर्धा कप कॉर्नफ्लॉवर, अर्धा कप रोअफजा, चला तर आपण कृतीकडे वळूया. प्रथम एका बाउलमध्ये आपण कॉर्नफ्लॉवर घेतला आहे. याच्या आपण शेवया बनवणार आहोत. शेवया आपल्याला गोड बनवायच्या आहेत, म्हणून आपण 1 चमचा साखर घेणार आहोत. शेवया एकदम सोपी पद्धत आहे, तुम्ही घरी सहज करू शकता. कॉर्नफ्लॉवर आणि साखर एकत्र पाण्यामध्ये विरघळून घेणार आहोत. थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित हलवून घेणार आहोत. साखर व्यवस्थित कॉर्नफ्लॉवर मध्ये विरघळून घ्यायची आहे. व्यवस्थित पाण्यामध्ये सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. पातळ असं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. नंतर आपण नॉनस्टिक भांड्यामध्येच हे बॅटर घालणार आहोत. तयार झालेलं बॅटर आपण नॉनस्टिक भांड्यात टाकलं आहे व लगेच ते व्हॅसलीन सारखं तयार झालं आहे. बघा, पण शेवया करायच्या आधी आपण एका बाउलमध्ये आईस क्यूब घेतला आहे आणि नंतर परत थंड पाणी त्यात टाकणार आहोत, कारण आपण शेवया खूप थंड पाण्यातच टाकणार आहोत. तयार झालेलं कॉर्नफ्लॉवर पीठ आपण एका शेवया मेकर मध्ये घेऊन, हा शेवया मेकर सर्वांकडेच असतो, म्हणजे चकलीचा साचा म्हणतो आपण ह्याला. ते आपण थंड पाण्यातच गरम गरम टाकणार आहोत. शेवया व्यवस्थित त्यात टाकून घ्यायच्या आहेत. तयार झालेल्या शेवया थंड पाण्यामध्ये विरघळत नाही, म्हणजे समजायचं आपल्या शेवया व्यवस्थित तयार झालेल्या आहेत. बघा शेवया कशा तयार झाल्या आहेत. आहे की नाही सोपी पद्धत. चला तर आता आपण फालुद्याकडे बोलूया. आता आपण एका ग्लासामध्ये रूहअफजा घेणार आहोत. तुम्हाला आवडीनुसार सरबत घ्यायचा आहे. मी रूहअफजा घेतला आहे, जेणेकरून उन्हाळ्यामध्ये खूप थंड असतं हे. दोन चमचे रूहअफजा घेतला आहे. थोडेसे 2 चमचे आपण ड्रायफ्रूट घेणार आहोत, जसं काजू, बदाम, पिस्ता असं बारीक किसून घेतला आहे. त्यात आता आपण सब्जा आधी आपण 15 मिनिटं भिजत ठेवला होता पाण्यामध्ये. आता आपण 1 चमचा रूहअफजा घालणार आहोत. रूहअफजा आपण
आपण ड्रायफ्रूट घेणार आहोत. ड्रायफ्रूट आपण काजू, बदाम, पिस्ता असं घेतलं आहे. आता आपण टुटी फ्रुटी घालणार आहोत. पूजा रेसिपीमध्ये टुटी फ्रुटी कशी बनवायची सांगितली आहे. आता आपण आईस्क्रीम त्यावर घेणार आहोत. तुमच्या आवडीनुसार आईस्क्रीम घ्यायचा आहे. आपण त्यावरती ड्रायफ्रूटनी सजवणार आहोत. परत एकदा रूहअफजा 1 चमचा त्यावर घालणार आहोत. चला तर तयार झाला आहे होममेड फालुदा. नक्की घरी करून बघा. आमची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.